हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पीनट बटर। त्यासाठी इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत, जे मी लो फ्लेमवरती छान असे खमंग भाजून घेणार आहे। आपल्याला पीनट बटरसाठी एकदम खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे। तर हे अर्धा किलो आहेत। आता हे मी भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। हे पहा, आता शेंगदाणे मी 20 ते 25 मिनटं मला लागलेले आहेत मीडियम फ्लेमवरती भाजायला। आता आपण हे चोळून ह्याचे साल काढून घेणार आहे। व्यवस्थित हाताने चोळून ह्याची अशी साल काढून घ्यायची आहे। हे पहा, भाजलेले शेंगदाण्याची मी जितके शक्य झालेत तितकी मी साल काढून घेतलेली आहे। आता आपण हे मिक्सरला लावून वाटून घेणार आहे। आपण बनवणार आहे चॉकलेट पीनट बटर। तर पहिले आपण प्लेनच बनवतो पीनट बटर, पण नंतर त्याच्यामध्ये आपण कोको पावडर ॲड करतो। तर थोडे थोडे शेंगदाणे घ्यायचे, जास्त भरायचे नाहीत एकदम, आणि ह्याला वाटून घ्यायचं आहे मिक्स करून। हे पहा, इथे मी शेंगदाणे किती छान बारीक केलेले आहे। तर आपण जर प्लेन पीनट बटर करणार असाल ना, म्हणजे चॉकलेट पीनट नाही, साधं पीनट बटर, तर तुम्ही या स्टेजला ह्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आहे। कारण पीनट बटर हे थोडंसं गोडसर असतं। जर तुम्हाला बिलकुल गोड नसेल आवडत तर फक्त एक चिमूट मीठ टाकून हे वाटून घ्यायचं आहे। तर आता आपण हे असं थांबूनच वाटून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि वाटून घ्यायचं। आपल्याला शेंगदाण्याला त्याचं तेल सुटेपर्यंत वाटायचं आहे मिक्सरला। हे पहा, किती छान असं तेल सुटलेलं आहे। आता तर तुम्हाला अजून फाईन हवा असेल तर तुम्ही आणखीन हे वाटू शकता अजून। तर आता मी काय करणार आहे ना, हे मी चॉकलेट पीनट बटर बनवते। तर ह्याच्यामध्ये मी 1 चमचा कोको पावडर ॲड करणार आहे। तुम्ही कोणत्याही ब्रँडची कोको पावडर वापरू शकता। हे साधारणतः 2-3 मूठ शेंगदाणे होते, म्हणजे एक छोटी वाटी शेंगदाणे असतील, त्याला मी 1 चमचा हा भरून कोको पावडर ॲड केलेली आहे। आता आपण हे परत एकदा ब्लेंड करून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे, मिक्सरला फिरवून घेणार आहे। हे पहा, आता मी ब्लेंड करून घेतलेला आहे हे चॉकलेट, कोको पावडर आणि पीनट बटर। तर आपण या स्टेजला काय करणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही साखर टाका, मध टाका किंवा गुळाची पावडर टाका। माझ्याकडे आहे गुळाची पावडर, तर मी इथे 1.5 चमचा गुळाची पावडर ॲड करत आहे, म्हणजे आपलं पीनट बटर गोडही लागेल। आणि 1 चिमूटभर मीठ, आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया। अशा प्रकारेच आपण हे पूर्ण शेंगदाण्याचं पीनट बटर करून घेणार आहे, थोडं थोडं वाटून। एकदम जर तुम्ही वाटलं तर नीट वाटले जाणार नाही शेंगदाणे, आणि मिक्सरही गरम होईल। त्यामुळे थोडं जास्त लोड न घेता थोडं मिश्रण घेऊन वाटायचं आहे। हे पहा, आता मी गुळाची पावडर, शेंगदाणे आणि कोको एकत्र वाटून घेतलेला आहे। जर तुम्हाला ह्याची अजून फाईन पेस्ट हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये खाण्याचं शेंगदाण्याचं किंवा सनफ्लावर ऑइल 1 चमचा छोटा टाकून परत ब्लेंड करू शकता, म्हणजे हे जास्त स्मूथ होईल। पण जेव्हा तुम्ही हे नॅचरली असं कराल ना, आणि जेव्हा हे तुम्ही बर्नीत काढून ठेवाल ना, ह्याच्या वरती आपोआप शेंगदाण्याचं जे तेल आहे ना, थोड्या दिवसांनी सुटतं। त्यामुळे तेल टाकायची गरज नाही आहे आपल्याला। एवढं थोडंसं क्रंच असला ना, थोडंसं बारीक दाणेदार, तरीही पीनट बटर फार स्वादिष्ट लागतं। पण जर तुम्हाला एकदम पेस्ट हवी असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडंसं 1-2 चमचे तेल, नाश्त्याचे जे हा चमचा आहे, हे 1 ते 2 चमचे तेल टाकू शकता शेंगदाण्याचं किंवा सूर्यफुलाचं, आणि ब्लेंड करून घेऊ शकता। आता हे आपलं पीनट बटर जे आहे ते तयार आहे। हे मी तुम्हाला आता पूर्ण पीनट बटर बनवून मग दाखवणार आहे। हे आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया। हे पहा, इथे मी वाटी घेतलेली आहे। त्या वाटीमध्ये आता मी हे पीनट बटर काढून घेत आहे। हे पहा,
हे पीनट बटर बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यावर आपोआप तेल आलेलं आहे. मी जिबात तेलाचा हे वाटताना वापर केलेला नाही. शेंगदाणे जर तुमच्या खूप चांगल्या क्वालिटीचे असतील तर नक्की होईल. आणि अर्धा किलो शेंगदाण्याचं खूप सारं पीनट बटर बनतं. त्यामुळं विकत घेऊ नका, तुम्ही तुमच्या घरी स्वतः बनवा. तर तुम्हाला कळेल की ह्याच्यात काहीच भेसळ नाही आणि व्यवस्थित हे तुमच्या मुलांना एन्जॉय करता येईल. नॉर्मल मुलं पीनट बटर खातातही, पण ज्यांना चॉकलेट फ्लेवरचं आवडतं त्यांनी चॉकलेटसाठी कोको पावडर ॲड करा आणि खूप छान टेस्टी लागतं हे. तर नक्की बनवा. आता मी हे सगळं बनवते आणि मग तुम्हाला दाखवते की किती पीनट बटर तयार झालेलं आहे अर्धा किलो शेंगदाण्यापासून. हे पहा, पूर्ण जे आहे ना पीनट बटर आता आपलं तयार आहे. मी सगळं एकत्र करून परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे, म्हणजे चवीत फरक नको, कुठे गोड आहे कुठे नाही असं व्हायला नको. आता आपण हे पीनट बटर एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, असं भरून ठेवायचं आहे. आणि पीनट बटर घेताना ह्याला ओला हात वगैरे ओला चमचा वापरायचा नाही आहे, कोरड्या चमच्याचाच वापर करायचा आहे. आणि आता तुम्ही हे पीनट बटर कधीही एन्जॉय करू शकता. हे फार चविष्ट लागतं, चॉकलेटी असल्यामुळे मुलं पण आवडीने खातात. आणि नेहमीचा तो गुळ आणि शेंगदाण्याच्या लाडूपेक्षा पीनट बटर काहीतरी वेगळी गोष्ट आहे. तर नक्की ट्राय करा. जर मुलं शेंगदाण्याचे लाडू खाऊन कंटाळले असतील तर त्यांना हे पीनट बटर द्या, चपातीसोबत आवडीने खातील. किंवा ब्रेडसोबत एका बाजूला जॅम लावून एका बाजूला पीनट बटर, हे कॉम्बिनेशनही खूप छान लागतं. त्यामुळे नक्की करा. हे पहा, आपण पूर्ण पीनट बटर काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अर्धा किलोमध्ये माझा हा 1 किलोची बरणी आहे, ही अर्धी भरलेली आहे. तर हे बघू